पार्श्वभूमीवर उद्भवलेल्या संकटात मोहोळ तालुक्यातील पेनूर गावचे राष्ट्रवादीचे उपसरपंच रामदास चौरे यांनी गावातील जनतेला मोठ्या प्रमाणात मदत करून कोरोना वॉरियर्स म्हणून मोठे धीराचे काम केले आहे। मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत तात्या माने, जिल्हा परिषद सदस्य तसेच लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील, अजिंक्य राणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रामदास चौरे यांनी गावातील 250 कुटुंबांना मोफत म्हशीच्या दुधाचे वाटप केले। तसेच गावातील 300 कुटुंबियांना गव्हाचे पीठ, साखर, शेंगादाणे, तेल, पोहे अशा किराणा मालाचेही वाटप केले। गावातील लोकांचे कोरोना विषाणूपासून संरक्षण व्हावे यासाठी गावात सॅनिटायझर रूमची उभारणी केली होती। तसेच रिलायन्स पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना किराणा माल, मास्क, सॅनिटायझरचेही वाटप केले। पंपावरती येणाऱ्या ड्रायव्हर लोकांनाही जेवणाची सोय केली। त्याचबरोबर पेनूर आणि पाटकुळ गावातील 500 कुटुंबियांना मोहोळचे आमदार माने यांच्या शेतातील वांगी, काकडी, ढोबळी, मिरची आदी भाजीपाल्यांचे वाटप केले। यासाठी चेतन टेकळे, सुधीर मांदे, अमर माने, अजय आंध, विठ्ठल सावंत, अरबाज आतार, नागेश लोंढे यांनी यंत्रणा राबवली।